ही जी कविता आहे, ही कविता मी जी गावाकडून शहरामध्ये जी मुलं शिकण्यासाठी येतात किंवा जॉब करण्यासाठी येतात, तर त्यांना गावाकडची आठवण कशी येते, त्यांना काय वाटतं, तर त्या रिलेटेड मी ही कविता दिली आहे. तर मी कविता प्रस्तुत करतो. गावभर हिंडणारा एक मुलगा आता एका परक्या शहराच्या खोलीत अडकला. दारी उभा रानावर तो, इथे मात्र चार भिंतीतच गुदमरला. जिथे मातीच्या सुगंधाने मन भरायचं त्याचं, जिथे मातीच्या सुगंधाने मन भरायचं त्याचं, तिथे मात्र कॉन्क्रीटच्या सावलीतच तो हरवला. जिथे शिवारात स्वप्न उडायची, जिथे शिवारात स्वप्न उडायची, तिथे आता भविष्याच्या तणावातच दिवस गुंतला. आईच्या हाकेचा तो उबदार आवाज आता मात्र फोनच्या स्क्रीनमध्ये झाला. सण उत्सवाचा तो साधा आनंद, सण उत्सवाचा तो साधा आनंद आता आठवणीतच येऊन थमा. रात्री ताऱ्यांच्या खाली झोपण्याची सवय इथं दिव्यांच्या उजेडात कुठे डोळे लागतात. गावाचं आभाळ होतं मना एवढं मोठं, गावचं आभाळ होतं मना एवढं मोठं, तिच्या स्वप्नांनाही मर्यादा दिसतात. ओळखीचे चेहरे मागे पडले, ओळखीचे चेहरे मागे पडले, नवे चेहरेही अनोळखीच राहिले. गावात नाव पुरेसं असायचं, गावात नाव पुरेसं असायचं, इथे ओळख आकड्यात मोजली जाऊ. हसणंही इथं थोडं मोजूनच, हसणंही इथं थोडं मोजूनच, कारण वेळ म्हणजेच इथलं भांडवल. तिथे दुःख वाटून सुद्धा हलकं व्हायचं, इथे मात्र प्रत्येक दुःख आपलं वैयक्तिकच राहील. गावच्या रस्त्यांची मोकळी माती, इथे गर्दीत चालताना पायच थकले. गांडुळासारखं वळत तळत जगताना, गांडुळासारखं वळत तळत जगताना मन मात्र त्याचं जुन्या घरट्यातच अडकलं. गावभर हिंडणारा एक मुलगा आता एका परक्या शहराच्या खोलीत अडकला.